आवाज येतोय काय हो? Yes, sir. Please mention your roll numbers in the chat box. आतापर्यंत झालेला पाठ समजला का हो? हॅलो, please mention your roll numbers in the chat box. Who will explain this diagram? Diagram दिसते का स्क्रीन वर? चलो. Yes, sir. Who will try to explain this diagram? This diagram already we have seen in last session and before lunch break we have seen this diagram and I explained this diagram. And so who will try to reiterate the things? Who will try to re-explain? And diagram is in front of you. What you understood from this diagram? Who will elaborate? Who will explain? Hello. स्क्रीनवर जे दिसतंय ते सांगायचंय तुमच्या भाषेमध्ये इंग्लिश वाक्य बनवून. Who will try? Hello. अठ्ठावीस पैकी एक तर आहे का कोण बघा. या डायग्राम वरून काय समजलं आहे ना? हु विल एक्सप्लेन? हु विल अनम्यूट? जे स्क्रीनवर दिसतंय ते सांगायचंय. हॅलो, हॅलो, डायग्राम समजली का? 37 पैकी एक पण जण बोलत नाही, हे दुर्दैव आहे माझंच. शिवांजली राऊत सर, चुकलं तर चुकू द्या ना, बोला ना तिकडे. हॅपीनेस अँड प्रॉस्पेरिटी हा आपल्याला नेसेसरी असतात कंटिन्युअस इन लाईफ मध्ये, पण फिजिकल फॅसिलिटी हा टेम्पररीच असतात. त्यांची त्यातल्या त्यात हे सांगताना बरं का, ज्या हॅपीनेस आणि प्रॉस्पेरिटीज आहेत, दीज आर द नीड्स ऑफ सेल्फ आहेत. त्या सेल्फ आहेत, येतं का लक्षात? सेल्फच्या गरजा आहेत त्या.
आणि बॉडीच्या गरजा ह्या काय आहेत तर फिजिकल फॅसिलिटीज आहेत जे टेम्पररी राहतात असं सांगा आहे ना. परत एकदा आहे ना यू स्टार्ट आहे. वन्स अगेन यू स्टार्ट. आपल्या स्वतःच्या गरजा कंटिन्युअस म्हणजे हॅपीनेस अँड प्रॉस्पेरिटी आहेत आणि बॉडीसाठी लागणाऱ्या फिजिकल फॅसिलिटी त्या टेम्पररीज आहेत, व्हेरी त्या गुड, कंटिन्युअस लागत नाहीत. व्हेरी गुड. आणि नर्चरिंग, प्रोटेक्शन अँड राईट अंडरस्टँडिंग आर द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ अवर बॉडी. These are the सेल्फ बॉडीच्या नाहीत त्या. सेल्फच्या नर्चरिंग अँड प्रोटेक्शन अँड राईट युटिलायझेशन हा. ऑफ बॉडी. देन बॉडीसाठी हेल्थ इम्पॉर्टंट आहे. बॉडी अकॉर्डिंग टू आय पार्ट ऑफ म्हणजे आपलं शरीर हे बॉडीनुसार काम करतं, कृती करतं म्हणून. ऍक्ट्स म्हणजे काय? कृती करणं, बरोबर. येस. सो फिलिंग ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ना टुवर्ड्स आवर बॉडी, वेअर वी आर नर्चरिंग आवर बॉडी, प्रोटेक्टिंग आवर बॉडी, राईट युटिलायझिंग आवर बॉडी. सो दीज आर द रिस्पॉन्सिबिलिटीज ऑफ अन सेल्फ or I am towards our body, and this feeling of responsibility is also considered as self-regulation. Feeling of self-regulation पण ह्याला आपण म्हणू शकतोय. Outcome or output of self-regulation is healthy body. आलं का लक्षात? Yes? Yes. Please mention your roll numbers in the chat box. Those who have joined late, I am requesting students. आता इंडिकेटर्स काय आहेत? कशाचे इंडिकेटर्स? हाऊ टू रेकग्नाइज हेल्दी बॉडी. आरोग्यदायी शरीर हे कसं ओळखायचं आहे? असे काय इंडिकेटर्स आहेत, असे काय दर्शक आहेत ज्याच्यावरून आपण आपली बॉडी ही आरोग्यदायी बॉडी आहे असं आपण ओळखू शकू. आय एम रीडिंग फर्स्ट पॉइंट. द बॉडी इज हेल्दी अँड इफ इट इज एबल टू परफॉर्म ऍज पर द इन्स्ट्रक्शन्स ऑफ द सेल्फ. सेल्फनी ऑलरेडी इन प्रिव्हियस डायग्राम आहे इकडे बघितलं आपण. Self is giving some instructions to the body, and with the sensory organs of our body is giving some information back to the self, and in this way information is going to be transferred from self to body and body to self. This mechanism is helping us to acquire the information. Information will be acquired by the self. Self ला अशा पद्धतीने माहिती मिळते. It means self is giving some instructions to the body, and बॉडीला काही सूचना दिल्या जातात आहेत सेल्फ कडून, आणि जर दिलेल्या सूचनानुसारच जर बॉडी काम करत असेल, परफॉर्म करत असेल, समजतं का? इफ इट इज एबल टू परफॉर्म as per the instructions of self, if body is working as per the instructions of self, then definitely our body is healthy. समजलं का कसं इंडिकेटर आहे? हॅलो हॅलो. Yes. As per the instructions given by self to the body, if our body is performing certain tasks, specific activities, then definitely that body we can consider it as healthy body. ती आरोग्यदायी बॉडी आहे असं समजायचं. ज्यावेळेस सेल्फनी काही इन्स्ट्रक्शन्स दिल्या त्यानुसार बॉडी काम करत असेल तर ती हेल्दी बॉडी. डिफरंट पार्ट्स ऑफ आवर बॉडी आर इन हार्मनी अमंगस्ट इच अदर. हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. देअरफॉर वी आर कॉलिंग अ बॉडी ॲज अ सेल्फ ऑर्गनाइज्ड सिस्टम. आपलं शरीर हे सेल्फ ऑर्गनाइज्ड सिस्टमचं एक बेस्ट एक्झाम्पल आहे. का तर आपल्या बॉडीचे जे वेगवेगळे अवयव आहेत, पार्ट आहेत, ते सगळे बॉडीचे पार्ट हे एकमेकांमध्ये हार्मनीमध्ये आहेत. दे आर इन ऑर्डर. दे आर इन ऑर्डर म्हणजे ते एका व्यवस्थेमध्ये आहेत. आपलं शरीर हे एका व्यवस्थेमध्ये आहे. द फिलिंग ऑफ सेल्फ रेग्युलेशन इन दी सेल्फ इज प्रायमरी. बॉडीच्या आतमध्ये जो सेल्फ आहे त्याच्यापाशी काय, त्याला काय पाहिजे तर फिलिंग ऑफ सेल्फ रेग्युलेशन पाहिजे. स्वतःवरती नियमन करण्याची भावना त्या सेल्फ मध्ये पाहिजे. प्रायमरी म्हणजे मुख्यत्वे करून. हेल्थ इन बॉडी इज अ नॅचरल कॉन्सिक्वेन्स. मग ऑटोमॅटिकच नैसर्गिक परिणाम जर सेल्फचं स्वतःवरती जर नियमन असेल तर ऑटोमॅटिकच आपली बॉडी ही नैसर्गिक कॉन्सिक्वेन्स म्हणजे नैसर्गिक परिणाम काय असणार आहे आपल्या बॉडीचा, तर हेल्दी बॉडीमध्ये आपली बॉडी असणार आहे. When the self has a feeling of self regulation, ज्या वेळेस स्वतः बॉडीच्या आतमधला जो सेल्फ आहे ना त्याच्यापाशी जर कसल्या फिलिंग्स असतील, फिलिंग ऑफ सेल्फ रेग्युलेशन,
स्वतःचं स्वतःवरती नियमन करण्याची जर भावना त्या सेल्फमध्ये असेल, अँड देअर इज अ हेल्थ इन बॉडी, आणि आपल्या शरीरामध्ये जर आरोग्य असेल, देअर इज हार्मनी ऑफ सेल्फ विथ बॉडी. त्यावेळेस सेल्फचं आणि बॉडीचं एकमेकांमध्ये हार्मनी असते. समजलं का? हॅलो हॅलो. येस सर. मग सेल्फ आणि बॉडी जर हार्मनीमध्ये कधी असतात असं जर कोणी विचारलं तर तिकडे काय सांगायचं की सेल्फ पशी कसल्या भावना पाहिजेत? सेल्फ रेग्युलेशनची भावना पाहिजे आणि बॉडी आपली हेल्दी पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी जर असतील तर देअर इज हार्मनी ऑफ सेल्फ अँड सेल्फ विद इन बॉडी. अँड सेल्फची त्या बॉडीमध्ये हार्मनी असते असं आपण म्हणू शकतो. सो हॅव यू अंडरस्टूड व्हॉट आर द इंडिकेटर्स ऑफ हेल्दी बॉडी? येस सर. जाऊया आपण पुढे. आज आपलं युनिट नंबर 2 संपेल बरं का. नाउ लेट अस ट्राय टू अंडरस्टँड अप्रेझल ऑफ करंट स्टेटस. वर्तमान स्थितीचं जर मूल्यांकन आपण पाहिलं आहे ना सेल्फ आणि बॉडीच्या संदर्भात तर काय आहे? आय एम रीडिंग फ्यू पॉइंट्स. ओव्हर दी लास्ट 100 years ऑर सो आहे, आतापर्यंत जर आपण 100 वर्षांची जर हिस्ट्री पाहिली आहे, देअर हॅव बीन सिग्निफिकंट इम्प्रुव्हमेंट्स. तर आपल्याला सुधारणा दिसतील आहे. सिग्निफिकंट म्हणजे दिसतील आहे, मोठ्या प्रमाणात म्हणू आपण सिग्निफिकंट इम्प्रुव्हमेंट्स आहे इन टर्म्स ऑफ लॉंगर लाईफ स्पॅन्स. आपलं आयुष्य वाढलेलं आपल्याला दिसेल आहे. लाईफ स्पॅन म्हणजे आपलं जे काही जगण्याचा कालावधी आहे तर तो जगण्याचा कालावधी हा वाढलेल्या स्वरूपात आपल्याला पाहायला भेटेल. अशा पद्धतीने काही इम्प्रुव्हमेंट्स या पाठीमागच्या 100 वर्षामध्ये पाहायला दिसतात आपल्याला. येतंय का लक्षात? झालेत का इम्प्रुव्हमेंट आहे ना रिगार्डिंग आवर हेल्थ? हेल्थच्या रिलेटेड बऱ्याच काही अशा सुधारणा आपल्याला दिसतील 100 वर्षामध्ये झालेल्या आहेत. इन डीलिंग विथ कम्युनिकेबल डिसीजेस, जे संसर्गजन्य रोग आहेत, सर्दी असेल, खोकला असेल, कम्युनिकेबल म्हणजे ट्रान्सफर होतात एकापासून दुसऱ्याला, असे काही डिसीजेस आहेत. अशा डिसीजेस साठी सिग्निफिकंट इम्प्रुव्हमेंट्स यू विल फाइंड आहे वेअर लॉंगर लाईफ. पुढचं जे आहे ट्रॉमा. ट्रॉमा म्हणजे आघात, ऍक्सिडेंट्स होतात, पाय मोडतो, कोणाचा हात मोडतो, कोणाचं डोकं फुटतं आहे. सो राईट नाउ वी हॅव आहे दी सोल्युशन्स टू सच काइंड ऑफ इंजुरीज. असे जे काही आघात होतात आहेत, अशा ज्या काही जखमा होतात आहेत, त्याला मेडिकल सायन्सनी बरीच काही डेव्हलपमेंट करून डिफरंट काइंड्स ऑफ सिग्निफिकंट इम्प्रुव्हमेंट्स यू विल फाइंड आहे ना ओव्हर दी लास्ट 100 years. असं जरी असलं आहे ना, बट येट अजूनपर्यंत आहे ना एन्शुरिंग हेल्थ आहे ना रिमेन्स अ क्वेश्चन मार्क. आरोग्याबद्दल जर आपण पाहिलं तिकडे तर आपण खात्री करायला गेलो खरंच असं आरोग्य आहे काय, तर तिकडे एक मोठा प्रश्नचिन्ह राहतो आपल्या हेल्थच्या रिलेटेड आरोग्याच्या संदर्भात. त्याचं परत एकदा एक एक्झाम्पल म्हणजे कोविड-19. आज एवढं आपण प्रगत झालेलो आहे, एवढी सिग्निफिकंट इम्प्रुव्हमेंट झालेली आहे. ऍक्सिडेंट झालं, कोणाचा मुंडका तुटला, हात तुटला तर तिकडे बरा होतो आहे. पण कोविड-19 सारखे आजार आहेत जिकडे त्या हेल्थला आपण पाहिलं तर एक मोठं प्रश्नचिन्ह अजून पण आहे. येस सर. प्रॉब्लेम काय बघा आहे ना, द प्रॉब्लेम इज इन रॉंग अझम्पशन्स. अयोग्य मान्यता हा मुख्य प्रॉब्लेम आहे. वन ऑफ विच, त्यातला एक अयोग्य मान्यता काय आहे? ह्युमन बिईंग इज दी बॉडी. मानव म्हणजे फक्त शरीर असं समजणं आहे, हे एक रॉंग अझम्पशन आहे. हे आपण ग्रॉस मिसअंडरस्टँडिंग मध्ये पाहिलं होतं, आठवतं का बघा. फर्दर पुढे जाऊन दी अझम्पशन दॅट वी विल गेट हॅपीनेस अँड फ्रॉम सेन्सेशन्स थ्रू अँड कन्झम्पशन ऑफ फिजिकल फॅसिलिटीज हॅज लीड टू हाय डिमांड फॉर इट. मग अशी मान्यता आहे ना, पुढे ही मान्यता कुठे घेऊन जाते बघा ना, वी विल गेट हॅपीनेस फ्रॉम आवर सेन्सेशन्स. म्हणजे सेन्सरी जे ऑर्गन्स आहेत आपल्या बॉडीचे, त्या बॉडीच्या सेन्सरी ऑर्गन्स मधून 5 इंद्रियांमधूनच आपल्याला आनंद मिळणार आहे असं मानणं पुढे जाऊन. येतं का लक्षात बघा. आणि त्याच्यामुळे काय आहे मग परत कन्झम्पशन ऑफ फिजिकल फॅसिलिटीज. फिजिकल फॅसिलिटीजचं कन्झम्पशन करणं, त्या संपवणं आहे ना थोडक्यात. कन्झम्पशन करणं म्हणजे काय? कंझ्युम करणं म्हणजे खाऊन टाकणं, संपवणं आहे. हॅज टू लीड टू अ हाय डिमांड फॉर इट. आणि त्याची मग मागणी
वाढतच जाते फिजिकल फॅसिलिटीची. तुम्ही डिमांड आणि सप्लाय प्रिन्सिपल ऐकलंय का? हॅलो. नो सर. हा हो सर, ऐकलंय ना. हा, सांगता येईल का कोणाला? हो सर. ट्राय करा, सांगा काय सप्लाय आणि डिमांड प्रिन्सिपल. सपोज आपल्याला कुठला तरी एखादा बिझनेस सेटअप करायचा किंवा कुठला पण एक व्यवसाय करायचा आहे. हा मग आपण जी गोष्ट विकणार आहे किंवा तयार करणार आहे हा त्याची मार्केटमध्ये आपल्याला अगोदर डिमांड, एक प्रकारची डिमांड, एकाची प्रकारची आवश्यकता निर्माण करणे गरजेचं असते. बर. आणि ती आहे ना, आवश्यकता तयार करण्यासाठी आपण वेगवेगळ्या गोष्टी वापरू शकतो. त्याची ऍडव्हर्टाइजमेंट करणं, त्याची किती चांगली गोष्ट तुमच्या डेली लाईफ मध्ये युज होईल ही गोष्ट मी जी तयार करणार, हे असं एक प्रकारचं पॉझिटिव्ह इम्प्रेशन त्या लोकांच्या मनात तयार करणं, की त्यांची डिमांड, त्या प्रकारे त्या गोष्टीची डिमांड तयार करणं त्यांच्या ह्याच्यात. आणि नंतर त्या ह्याचे एक स्मॉल क्वांटिटी मध्ये त्याचं थोडं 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 प्रमाणात ती सप्लाय करणं. ह्याला म्हणायचं डिमांड सप्लाय प्रिन्सिपल. मला तर एवढेच माहिती आहे सर, अजून आहे ह्याच्यात पण बाकीचे 70 to 80% आहे ना. आय एम गिव्हिंग टू युअर आन्सर आहे. 70 to 80% you are right, and that is the percentage I am giving to your answer. Let us try to understand for any market, and the market works on and only one principle, and that principle is demand and supply. Let us try to understand what is this demand and supply principle. And when there is huge demand in the market, automatically value and prices are increasing for that object. Hello, समजते का बघा? हो सर, ऐकतो ना. If demand is huge and in the market, if demand is huge, automatically value and prices of that object gets increased. And if supply, you will increase in the market for that object. If supply is going to be increased in the market of that particular object or product, automatically value and prices of that object gets reduced. This principle is called as demand and supply principle. Let us understand this example. Let us understand this principle and with one example. Right now, if you will observe an COVID-19 pandemic situation, so previously we were not using masks. आपण मास्क वापरत होतो का ह्याच्या आधी? नो सर. Now, because of COVID-19 pandemic situation, what happened? Everyone is using masks. So companies, those who are producing, manufacturing these masks, they got huge demand, and therefore right now, initially COVID-19 ची सुरुवात आठवा तिकडे, मास्क सुद्धा मिळत नव्हते बाजारामध्ये, तर एक मास्कची किंमत ही 100 रुपयाला जाऊन थडकली होती. आठवतंय का? येस सर. Because there was scarcity and दुर्मिळता होती, and scarcity of the masks in the market. म्हणजे डिमांड जास्त होती, सप्लाय कमी होता. ह्या परिस्थितीमध्ये काय होतं, त्या प्रोडक्टची, त्या ऑब्जेक्टची व्हॅल्यू पण वाढत असते आणि अकॉर्डिंगली व्हॅल्यू वाढली की प्राइस वाढत असते. It means demand is directly proportional to value and price, whereas supply is inversely म्हणू किंवा कसं बघा ना, supply is directly proportional to reducing the value. जेवढा जास्त सप्लाय तेवढी कमी किंमत होत जाणार. समजलं का? हॅलो. हो सर. हेच एक्झाम्पल इंजिनिअरिंगच्या बाबतीत घ्या. राईट नाव एव्हरीवन इज रनिंग बिहाइंड सीएससी ब्रँच. प्रत्येकाला सीएससी ब्रँच पाहिजे ना. डिमांड इज ह्यूज बिकॉज ऑफ COVID-19 पॅन्डेमिक सिच्युएशन. पेरेंट्स अँड स्टुडंट्स दे आर थिंकिंग अबाउट आहे ना अदर ब्रँचेस गेट्स काय बघा ना, दे गेट स्विचड ऑफ असं वाटणार आहे त्यांना. सगळं बंद होईल बाकीचं, फक्त कम्प्युटर चालेल.
and therefore there is huge demand in the market right now for CSE, computer science and engineering branch म्हणू आपण. मग त्याची डिमांड एवढी वाढलेली आहे, काही ठिकाणी काही कॉलेजेसमध्ये पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी डोनेशन भरून ऍडमिशन त्या ब्रांचला घेतलेलं आहे. In such cases, in such situations, after 4 years, what will happen? You can imagine in each and every colleges. सोलापूर जिल्हा जर कन्सिडर केला तर 10 ते 12 कॉलेजेस आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये. एका जिल्ह्यामध्ये जर एवढे कॉलेजेस असतील, महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत अभ्यास करा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, एका जिल्ह्यामध्ये 14 किती जिल्हे आहेत महाराष्ट्रात? कोणाचं आहे का जनरल नॉलेज स्ट्रॉंग? 36 हा 36 हा 36 जिल्हे आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये. मग एका जिल्ह्यामध्ये आपण ऑन अन ऍव्हरेज 10 इंजिनिअरिंग कॉलेजेस असं समजू. 10 गुणिले 36 300 किती झाले? 60 झाले मला वाटतं. यस हो सर. approximately you can consider 360 engineering colleges in the Maharashtra state. मग किती स्टेट्स आहेत इंडियामध्ये? तो मोठा प्रश्न आहे. नंबर ऑफ स्टेट्स इन इंडिया 30 समथिंग आहे. हा पहिले 29 होते, आता 30 असेल कदाचित. हा पहिले 29 होते, आता 30 असतील कदाचित. ते तुकडे पडतच 28 चाललेत, ते तुकडे वाढत चाललेत. बघा आपण 30 पकडूया. किती झाले टोटल नंबर ऑफ कॉलेजेस? अप्रॉक्सिमेट आहे बरं का हा आकडा. अप्रॉक्सिमेट नंबर ऑफ कॉलेजेस इन कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेजेस इन इंडिया 360 आकडा आलता आपल्याला राज्याकडून. असे किती राज्य आहेत? 30 राज्य आहेत असं समजलं आपण. तर 360 गुणिले 30 मला वाटतं. यस काही राज्यांमध्ये कमी असतील बरं का, काही राज्यांमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजेस नसतील सुद्धा आहे ना, माहित नाही आपल्याला. बट ऑन अन ऍव्हरेज इफ विल कन्सिडर अप्रॉक्सिमेटली 3000च्या पुढे आकडा जाईल इंजिनिअरिंग कॉलेजेसचा टोटल इन इंडिया. यस हॅलो 10,800. हा अप्रॉक्सिमेटली 3000च्या पुढे जाईल, म्हणजे 10,000 पर्यंत गेला असं समजू आपण. 10,000 कॉलेजेस आहेत. मग प्रत्येक कॉलेजेस मधून जर सीएससी ब्रँच फुल होत असेल, बिकॉज डिमांड इज ह्यूज, मग प्रत्येक कॉलेजमध्ये 60 इंटेक पकडू आपण. 60 into 10,000 किती झाले? 6 लाख. Yes sir. 60 lakh engineering students which will be completing and who will be they will be completing their post graduation in computer science and engineering. मग 4 वर्षानंतर ज्यावेळेस तुम्ही पास आउट होऊन बाहेर पडणार आहात, एवढा सप्लाय, एवढ्या इंजिनियरचा सप्लाय मार्केटमध्ये होणार, समजून घ्या. सो आफ्टर 4 years व्हॉट विल बी द सिच्युएशन, दॅट ऑल्सो विल हॅव टू अनालाइज. त्याचा पण अभ्यास आपण केला पाहिजे. समजतंय? एक छोटस एक्झाम्पल बरं का, जिकडे डिमांड आणि सप्लायचं रिलेशनशिप कसं आहे आणि व्हॅल्यू कशी कमी जास्त होते. यस येस सर. सो दिस एक्झाम्पल आय हॅव गिव्हन फॉर ओनली अवेअरनेस. फक्त एक जाणीव व्हावी, समजून यावं आपल्याला की डिमांड सप्लायमुळे कसं होतं. मग फिजिकल फॅसिलिटीच्या डिमांड कशामुळे वाढत चाललेले आहेत? तर आपलं जे रॉंग अझम्पशन आहे ना, विथ द हेल्प ऑफ सेन्सेशन्स वी आर ट्राइंग टू अक्वायर अँड हॅपीनेस, and therefore we have started and consuming physical facilities, and as physical facilities gets over and on the planet, so what will happen? There will be scarcity of physical facilities. भौतिक सुविधांची पृथ्वीवरती काय होणार बघा, डिमांड वाढणार. का तर सगळेजण कन्झम्पशन करायला लागले त्या फिजिकल फॅसिलिटीज. एक एक्झाम्पल म्हणजे पेट्रोल आणि डिझेल घ्या. तिकडे लिमिटेड स्टॉक्स आर अवेलेबल ऑन द प्लॅनेट. आपल्या पृथ्वीवरती पेट्रोल आणि डिझेलचे साठे मर्यादित आहेत. भविष्यामध्ये ते संपून जाणार आहेत, संपणारच आहेत. किती जनरेशन्स पुरतील माहित नाही आपल्याला, पण ते कन्झम्पशन ऑफ फिजिकल फॅसिलिटीज द्वारे कन्झ्युम होऊन जाणार. मग नंतर तिकडे पेट्रोलची किंमत वाढतच जाणार. का तर पृथ्वीचे साठे संपत चालले. डिमांड मात्र ह्यूज आहे. समजतं का? देयर इज हाय डिमांड. Therefore, physical facilities, value of physical facilities also gets increased in the future. Therefore, we will have to take care. And management, व्यवस्थापनाचा इकडे महत्वाचा रोल आहे. तिकडे बघा ना, उद्या तुम्ही इंजिनियर झाला, कंपनीमध्ये गेला, तिकडे
यू विल हॅव टू मॅनेज द थिंग्स. तुम्हाला जे काही रिसोर्सेस आहेत ते ऑप्टिमाइज्ड वेने वापरून कसं मॅक्सिमम प्रोडक्शन आणता येईल ह्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला लागणार आहेत. येतं का लक्षात? समजलं का? येस सर. येस. मग पुढचं वाक्य वाचतो मी. मोस्ट ऑफ द प्रेझेंट डे आणि डिसऑर्डर्स आर, आहे कसल्या प्रकारचे डिसऑर्डर्स आहेत आपल्याला पाहायला मिळतात समाजामध्ये? सायकोसोमॅटिक इन नेचर. So psycho is related to self and somatic is related to our body. It means self and body are not in an harmony. And if such kind of situation you will find, so you will consider yourself, you are facing which kind of disease or disorder you will have in your body. Psychosomatic disorder. जिकडे सेल्फ आणि बॉडी हे एकमेकांच्या कोऑर्डिनेशन मध्ये नसतात. सेल्फ काहीतरी सांगत असतो, बॉडी काहीतरी वेगळंच करत असते. अशा प्रकारचा जर डिसऑर्डर आपल्यामध्ये असेल, डिसीज रोग आपल्यामध्ये असेल, तर त्या रोगाला आपण म्हणतोय काय? सायकोसोमॅटिक डिसऑर्डर. जिकडे सेल्फ हे बॉडीच ऐकत नसते. चुकलं काहीतरी. बॉडी हे सेल्फचं ऐकत नसतं. कसं कोण कोणाचं ऐकत नाही बघा. ऍक्च्युली सेल्फ हा बॉडीला सांगतोय पण बॉडी ऐकत नाही. बॉडी वेगळंच काहीतरी करते. त्याला सायकोसोमॅटिक डिसऑर्डर असं म्हणायचं. आणि हा जो डिसऑर्डर आहे that you will find in every human being in the future if we are not understanding and all these things which are mentioned in the UHV, and definitely all human beings will go through and in future psychosomatic disorder. कळलं का? येस सर. डिसहार्मनी इन दी सेल्फ कॉजेस डिसहार्मनी इन दी बॉडी. सेल्फ मध्ये जर डिसहार्मनी आली तर बॉडीमध्ये डिसहार्मनी येते अँड कॉजेस सायकोसोमॅटिक प्रॉब्लेम्स. सायकोसोमॅटिक म्हणजे सायको म्हणजे रिलेटेड टू सेल्फ, रिलेटेड टू माइंड. सोमॅटिक म्हणजे रिलेटेड टू बॉडी. Self is giving some instructions to the body, but body is not behaving as per the instructions given by the self. In such cases we can consider psychosomatic disorder. आणि हा कशामुळे येतोय तर डिसहार्मनी इन सेल्फ. सेल्फ मध्ये हार्मनी नाहीये. डिसहार्मनी इन दी बॉडी. बॉडी मध्ये सुद्धा हार्मनी नाहीये. बिकॉज ऑफ दीज टू रिझन्स बॉडी कॉजेस सायकोसोमॅटिक प्रॉब्लेम्स. समजलं का? येस सर. These effects are very prominent. प्रामुख्याने हे परिणाम तुम्हाला दिसतील कधी? when the individual is living with assumption. ज्यावेळेस प्रत्येक पृथ्वीवरचा माणूस हा कसा जगत असेल? आय एम दी बॉडी. ह्या रॉंग अझम्पशन मध्ये जर जगत असेल तर तुम्हाला सायकोसोमॅटिक डिसऑर्डर्स तशा त्या व्यक्तीमध्ये दिसतील तुम्हाला भविष्यात. समजलं का? काय अडचण? नो सर. मी स्वतः म्हणजेच बॉडी आहे असं समजणाऱ्या लोकांचा प्रॉब्लेम असणार आहे भविष्यामध्ये. ते सायकोसोमॅटिक डिसऑर्डरनी ग्रस्त होणार आहेत. सेल्फचा सेल्फ वरती कंट्रोल नाही, सेल्फचं बॉडी ऐकत नाहीये. त्या सिच्युएशनला, त्या केसला आपण कसला डिसऑर्डर म्हणतोय आपल्या बॉडीमध्ये? सायकोसोमॅटिक डिसऑर्डर. जाऊया पुढे. मग देर इज ए नीड आहे. कशाची गरज आहे बघा. देर इज नीड टू अंडरस्टँड ह्युमन बिईंग. मानव म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. मग तिकडे कसं? ऍज ए को एक्झिस्टन्स ऑफ सेल्फ आणि बॉडी. सेल्फ आणि बॉडीच्या मध्ये सहअस्तित्वामध्ये गोष्टी असतील तर तो ह्युमन बिईंग असं समजणं ही गरज आहे आपली. द सिग्निफिकंट पार्ट इज हॅव्हिंग द फिलिंग ऑफ सेल्फ रेग्युलेशन इन द सेल्फ. If you really wanted to maintain harmony in the self, so what you will have to do? You should have a feeling of self regulation in the self. त्या सेल्फ मध्ये सेल्फ रेग्युलेशन ची भावना असणं गरजेचं आहे. स्वतःचं स्वतःवरती नियमन, स्वतःचं स्वतःवरती कंट्रोल. आणि मग हे सगळं आहे ना, दिस कॅन हॅपन. हे सगळं होऊ शकतंय ओनली कधी? ओनली व्हेन द सेल्फ इज इन हार्मनी. ज्या वेळेस बॉडीच्या आतमध्ये बसलेला सेल्फ हा हार्मनी मध्ये असेल. देर इज राईट अंडरस्टँडिंग. योग्य समज त्या सेल्फ मध्ये असेल. राईट फिलिंग्स, योग्य भावना त्या सेल्फ मध्ये असतील. त्याच वेळेस सेल्फ हा हार्मनी मध्ये असेल.
आणि जर सेल्फ हा हार्मनीमध्ये असेल तर हे सर्व काही पॉझिटिव्हली शक्य आहे. विथ अ फिलिंग ऑफ सेल्फ रेग्युलेशन, स्वतःचा स्वतःवरती कंट्रोल अशी भावना, ह्या भावनेसोबत जर आपण गेलो, द सेल्फ विल नॅचरली नर्चर. आपला जो सेल्फ आहे बॉडीमध्ये बसलेला, तो नैसर्गिकरित्याच आपल्या बॉडीचं पालन पोषण करणार आहे. नर्चर दी बॉडी, प्रोटेक्ट दी बॉडी, संरक्षण पण करणार आहे. आपल्या बॉडीचं राईट युटिलायझेशन पण नैसर्गिकरित्या सेल्फ कडून होणार आहे. पण हे सगळं कधी? व्हेन वी विल हॅव अ फिलिंग ऑफ सेल्फ रेग्युलेशन इन दी सेल्फ. आणि ह्याचाच रिझल्ट काय असणार आहे? रिझल्टिंग इन हेल्थ ऑफ दी बॉडी, हेल्दी बॉडी म्हणूया आपण. समजलं का? हे काय अडचण असेल तर विचारू शकताय, प्रश्न काही असतील तर त्या स्लाइड बद्दल. अदरवाइज वी विल गो टू नेक्स्ट स्लाइड. स्लाइड बद्दल काय अडचण, डाऊट? हॅलो, जे उशिरा जॉईन झालेले विद्यार्थी आहेत त्यांनी त्यांचा रोल नंबर हा चॅट बॉक्स मध्ये नोंदवावा, ही विनंती. आवाज येतोय का? येस सर. ह्या स्लाइड बद्दल काय अडचण? नो सर. जाऊया पुढे. आता प्रोग्राम आहे, असा कुठला उपक्रम आपण केला पाहिजे ना? कशासाठी हा प्रोग्राम? सेल्फ रेग्युलेशन आणि हेल्थ. सेल्फ रेग्युलेशन म्हणजे स्वतःचं स्वतःवरती नियमन, आणि हेल्थ म्हणजे आरोग्य, बॉडीसाठी. सेल्फ रेग्युलेशन इज रिलेटेड टू सेल्फ और आय, अँड हेल्थ इज रिलेटेड टू आवर बॉडी. हे सर्व होण्यासाठी इकडे एक छोटासा प्रोग्राम, इथे एक छोटासा उपक्रम, कार्यक्रम दिलेला आहे. तो काय आपण समजून घेऊया. फिलिंग ऑफ सेल्फ रेग्युलेशन म्हणजे काय? तर इज द फिलिंग ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ सेल्फ फॉर नर्चरिंग, प्रोटेक्टिंग अँड राईट युटिलायझेशन ऑफ आवर बॉडी. दिस पार्ट ऑलरेडी वी हॅव सीन. अँड नर्चरिंग मीन्स प्रोव्हाइडिंग नेसेसरी इनपुट्स टू आवर बॉडी. काही गोष्टी आपण बॉडीला आपल्याला द्यायला लागणार आहेत, त्या गोष्टी जर बॉडीला आपण व्यवस्थित दिल्या आहेत, ते बघितलं आपण, एअर, वॉटर, फूड, सनलाइट, ह्या सर्व गोष्टी जर बॉडीला व्यवस्थित मिळल्या तर बॉडीचं काय होतंय? पालन पोषण होतंय. द प्रोग्राम, मग असा काही उपक्रम, असा काही कार्यक्रम फॉर नर्चरिंग अँड मेंटेनिंग हेल्थ ऑफ द बॉडी इन्क्लुड्स फॉलोइंग थिंग्स. मग इकडे एक छोटासा टेबल दिलेला आहे, जिकडे पहिल्या कॉलमला नाव दिलेलं आहे नर्चरिंग आवर बॉडी. बॉडीचं पालन पोषण कसं करायचं, तर ते डावी साईडची बाजू आहे, डाव्या साईडचा पहिला कॉलम त्या टेबल मधला. आणि मेंटेनिंग आवर बॉडी, आपल्या बॉडीचं मेंटेनन्स जर ठेवायचं असेल, त्या पद्धतीने बॉडीला जर आपण मेंटेन करायचं असेल तर तो कुठला कॉलम आहे? दुसरा कॉलम आहे. कॉलम कळले? हॅलो, मग आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करतोय, दोन्ही बरं का, 1A 1B असं पाहणार आहोत, 2A 2B असं पाहणार आहोत, 3A 3B पाहणार, 4A 4B पाहणार. म्हणजेच हाऊ टू नर्चर आवर बॉडी सायमल्टेनियसली इफ नर्चरिंग आवर बॉडी इज फुलफिल्ड, हाऊ टू मेंटेन आवर बॉडी. ह्या दोन्ही ऍक्टिव्हिटी आणि हा संपूर्ण कार्यक्रम, जिकडे सेल्फ रेग्युलेशन आणि हेल्थ कसं सांभाळायचं, 8 पॉइंट्स दिलेले आहेत. So first point I am reading, that is intake. This is related to nurturing our body. So intake is the point which is helping us to nurture our body. आपल्या बॉडीचं पालन पोषण करण्यासाठी इंटेक हा पॉइंट आपल्याला मदत करणार आहे. मग तिकडे पॉइंट्स दिलेले आहेत, एअर, वॉटर, सनलाइट, फूड, ऑल ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या इनपुट म्हणून आपण आपल्या बॉडीला जर दिल्या तर बॉडीचं पालन पोषण होणार. बरोबर? येस. आता बॉडी मेंटेन करण्यासाठी तिकडे दिलंय ना रुटीन. काही रुटीनच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत तर बॉडी आपली मेंटेन राहते. तर रुटीन मध्ये काय काय दिलं बघा ना, स्लीपिंग, व्यवस्थित झोप झाली पाहिजे आपली आहे. वेकिंग अप, लवकर उठणं आहे. क्लिनिंग दी बॉडी, आपली बॉडी स्वच्छ ठेवणं आहे. इटिंग म्हणजे जेवण करणं म्हणू आपण. डुईंग फिजिकल वर्क, फिजिकल वर्क म्हणजे प्रत्यक्षात काम करणं आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. ऑल दीज आर रुटीन ऍक्टिव्हिटीज. विथ ऑल दीज रुटीन ऍक्टिव्हिटीज आवर बॉडी गेट्स मेंटेन्ड. वी कॅन मेंटेन आवर बॉडी. जर झोप व्यवस्थित नाही झाली तर बॉडी आपली मेंटेन राहत नाही, आपल्याला आजार व्हायला चालू होतात.
वेकिंग अप, लवकर जर आपण उठत नसल तरी पण आपल्याला आळस जडणार आहे, बरेच काही आजार त्या बॉडीमध्ये येणार आहेत. का तर सेल्फचं कंट्रोल त्या बॉडीवरती नाहीये. क्लिनिंग दी बॉडी, आपण बॉडीची आपल्या स्वच्छता ठेवत नसेल तरी पण आपण बॉडी आपली मेंटेन करू शकत नाही. आपली बॉडी जर मेंटेन ठेवायची असेल, जसं सर्व्हिसिंगला गाडी घेऊन गेलो आपण तर गाडी धुतली जाते तिकडे, ऑइल बदली करतात, ऑइल चेंज करतात आतलं, म्हणजेच त्या गाडीचा मेंटेनन्स केला जातो. त्या पद्धतीने बॉडीचा पण मेंटेनन्स करणं गरजेचं आहे इन दी फॉर्म ऑफ क्लिनिंग. यस येस सर. फिजिकल वर्क करणं गरजेचं आहे. ह्या सर्व रुटीन गोष्टी आहेत ज्याच्या थ्रू बॉडी आपली मेंटेन राहते. जाऊया पुढच्या पॉइंट कडे. हॅलो. येस सर. फिजिकल लेबर आहे. फिजिकल लेबर म्हणजे फिजिकली म्हणजे शारीरिक दृष्ट्या आपण काही काम केलं पाहिजे, त्याला फिजिकल लेबर असं म्हणतोय बरं का. आणि एक्सरसाइज जे आहे ते बॉडीला मेंटेन करण्यासाठी. नर्चरिंग बॉडीसाठी काय तर फिजिकल लेबर, फिजिकल म्हणजे परिश्रम आपण केले पाहिजेत, शारीरिक परिश्रम केले पाहिजेत. आता इकडे 2 पॉइंट आहेत बरं का. शारीरिक श्रम करणं आणि एक्सरसाइज करणं ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. जर आपण बॉडीचं नर्चरिंग करत असू तर बॉडीचं मेंटेन करण्याची गरज आहे का नाही माहित नाही मला. हे एक्झाम्पल समजून घेण्यासाठी, फिजिकल लेबर करणारी जी काही लोक आहेत त्यांना एक्सरसाइज करायची गरज आहे का हो? नो सर. जे शेतामध्ये खरंच परिश्रम करतात, फिजिकल लेबर करून कष्ट करून घाम गाळतात, त्यांना एक्सरसाइज करायची गरज आहे का? दिस इज द क्वेश्चन आहे ना फ्रॉम माय साइड. जर ते शेतामध्ये फिजिकल लेबर करत असतील, शारीरिक श्रम जर घेत असतील, which is required for nurturing our body, in this case exercise is not required because automatically you are nurturing your body. म्हणजे ह्या दोन्ही कॉलम पैकी एक तरी आपण फॉलो केलं पाहिजे. एकतर पालन पोषण केलं पाहिजे, ते शक्य होत नसेल तर मग मेंटेन ठेवायला पाहिजे आपली बॉडी. येतंय का लक्षात? येस सर. मग मी फिजिकल लेबर्स बद्दलचा पॉइंट वाचतोय. फ्यू आवर्स म्हणजे काही तास लेबर अ डे प्रोव्हाइड सिग्निफिकंट बॉडी मुवमेंट्स टू कीप बॉडी इन अ गुड हेल्थ. एखादा श्रमिक जर दिवसामधले काही तास त्याच्या बॉडीला काही वेगवेगळ्या सिग्निफिकंट बॉडी मुवमेंट्स करून जर बॉडी तो काय करू शकतोय, स्वतःची बॉडी ही हेल्दी बॉडी ठेवू शकतोय, गुड हेल्थ मेंटेन करू शकतोय. यस. हॅलो. येस सर. It also ensures production of physical facility. आणि त्याच्याद्वारे तो काय करतोय, शारीरिक श्रम देऊन फिजिकल फॅसिलिटी प्रोड्यूस करण्याची खात्री करू शकतोय. ते जर आपलं शरीरच आपल्याला साथ देत नसेल तर आपण फिजिकल फॅसिलिटी कशा कमवणार? येतं का लक्षात? हाऊ वी कॅन प्रोड्यूस फिजिकल फॅसिलिटीज. बरोबर का हो? येस सर. मग दुसरा जो पार्ट आहे म्हणजे फिजिकल लेबर आहे, शारीरिक श्रम परिश्रम जे काही आहे, विथ दिस वी कॅन नर्चर आवर बॉडी. बॉडीचं पालन पोषण हे ऑटोमॅटिक होतंय. आणि जर ते होत नसेल तर देन यू विल हॅव टू मेंटेन युअर बॉडी इन द फॉर्म ऑफ एक्सरसाइज. मग तिकडे व्यायाम केला पाहिजे. काही जण जिम लावतात, मग का तर त्यांना फिजिकल लेबर म्हणजे कष्ट करणं, शारीरिक परिश्रम करणं शक्य नसतं. त्यांची वर्क जे काही आहे ना ते वेगळ्या पद्धतीचं असतं म्हणून आपण. मग त्यांच्यासाठी एक्सरसाइज करणं हे गरजेचं आहे. विथ द हेल्प ऑफ एक्सरसाइज वी कॅन मेंटेन अवर बॉडी. तिकडे म्हणलंय ना, इफ वन इज नॉट एबल टू लेबर he or she can do exercise for proper upkeeping of the body. To maintain our body we will have to do exercise. व्यायाम केला पाहिजे. का तर आपल्याला फिजिकल लेबर करणं शक्य नसेल. फॉर एक्झाम्पल काही जण ऑफिसमध्ये जाऊन काम करतात, शेतामध्ये जाऊन त्यांना कष्ट करून घाम गाळणं शक्य नसतं. मग अशा परिस्थितीमध्ये इफ रिअली यू वॉन्ट टू मेंटेन युअर बॉडी देन व्हॉट इज द ऑप्शन? एक्सरसाइज.
समजलं का? दोन्ही दिलेलं आहे इकडे. हॅलो, येस सर. आता पुढचा जो पॉइंट आहे, बॅलन्सिंग इंटरनल अँड एक्सटर्नल ऑर्गन ऑफ द बॉडी. आपल्या बॉडीच्या आतमध्ये काही पार्ट्स आहेत बॉडीचे, बॉडीच्या बाहेर काही ऑर्गन्स आहेत, ह्याच्यामध्ये बॅलन्सिंग करणं आहे. हे जर बॅलन्सिंग झालं तर आपण आपल्या बॉडीचं पालन पोषण करतोय असं समजूया आपण. आणि ते जर शक्य नाही झालं तर बॅलन्सिंग ब्रीदिंग ऑफ बॉडी. आपल्या बॉडीचं ब्रीदिंग म्हणजे काय? योगा करणे. समजतं का बघा? सो इफ यू आर डुईंग अन इंटरनल, म्हणजे इंटरनल इज रिलेटेड टू आवर माइंड. इट मीन्स सेल्फ इज कंट्रोलिंग एंटायर बॉडी. ह्या संदर्भाने हा थर्ड पॉइंट घेतलेला आहे, लक्षात घ्या. मग जर आपल्याला सेल्फचा सेल्फ वरती कंट्रोल नसेल, इंटरनल म्हणजे माइंड आणि आपलं बॉडी ह्याच्यामध्ये जर बॅलन्सिंग होत नसेल, तर मग यू विल हॅव टू मेंटेन युअर बॉडी बाय बॅलन्सिंग ब्रीदिंग ऑफ बॉडी. इट मीन्स बाय डुईंग सर्टन काइंड ऑफ योगा म्हणूया आपण. योगा करणं म्हणजेच आपल्या ब्रीदिंग वरती कंट्रोल ठेवणं, लक्षात घ्या. ती एक ऍक्टिव्हिटी आहे जिकडे आपण इनहेलेशन करतोय, एक्झलेशन करतोय. बरोबर का? हो सर. मग पहिला पॉइंट वाचतोय मी, बॅलन्सिंग इंटरनल अँड एक्सटर्नल ऑर्गन्स ऑफ द बॉडी. बाय धिस वी आर नर्चरिंग आवर बॉडी. मग ह्या पॉइंट मध्ये काय म्हणलं बघा ना, देअर इज अ नीड फॉर कीपिंग द इंटरनल एज वेल एज एक्सटर्नल ऑर्गन्स इन द हार्मनी बाय अप्रोप्रिएट मीन्स लाईक पोस्चर, मुवमेंट्स. आपण बसतोय कसं, आपली हालचाल कशी होते, ह्या गोष्टीवरती आपलं इंटरनल आणि एक्सटर्नल ऑर्गनची हार्मनी अवलंबून आहे. बरोबर का? येस सर. आता आपल्या क्लासमध्ये 52 विद्यार्थी आहेत, ह्यातले 10 ते 15 विद्यार्थी झोपून लेक्चर ऐकत असणार आहेत. जर ते तसं झोपून लेक्चर जर ऐकत असतील तर भविष्यामध्ये त्यांचं इंटरनल आणि एक्सटर्नल ऑर्गन जे आहेत त्यांच्यामध्ये बॅलन्स राहणार नाही, लक्षात घ्या. येते का लक्षात? हॅलो, हो सर. म्हणजे आपलं पोस्चर कसं आहे, आपण बसतो कसं आहे ना, आपली मुवमेंट कशी आहे, त्याच्यावरती आपले इंटरनल ऑर्गन्स आणि एक्सटर्नल ऑर्गन्स ह्याच्यामधली हार्मनी अवलंबून असते. त्याच्यामुळे ज्या वेळेस आपण एखादा लेक्चर सेशन अटेंड करत असतो त्यावेळेस आपण अटेंटिव्ह मोड मध्ये असलं पाहिजे. आपली बॉडी कशी बघा ना, रिसिव्हिंग मोड मध्ये आपण असलं पाहिजे. जे काही सांगितलं जाते ते सगळं ग्रहण करण्याच्या मनस्थितीमध्ये, माइंडसेट मध्ये आपली बॉडी असली पाहिजे. आणि त्याच्यासाठी व्यवस्थित पद्धतीचं पोस्चर असलं पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये ताट बसूनच ज्ञान ग्रहण करणं हे कंपल्शन होतं, लक्षात घ्या. नंतर हे तुटत गेलं आहे. फिजिकल फॅसिलिटी, कम्फर्टच्या नादामध्ये ह्या गोष्टी सगळ्या आपण हरवून बसलेलो आहे. बरोबर का? हॅलो, येस सर. ह्या गोष्टींचा पण विचार करा बरं का. आपण आपलं बिहेवियर हे सेल्फच्या कंट्रोलवरती आहे सगळं आहे. आपण जेवढं आपल्याला स्वतःला आळशी बनवणार आहेत तेवढं जास्त आपण स्वतःला इनसफिशियंट बनवणार आहोत भविष्यामध्ये फिजिकल फॅसिलिटीज प्रोड्यूस करण्यासाठी. मग समृद्धी कशी येईल ह्याचा पण विचार करा. Therefore, we will have to maintain balance in the internal as well as external organs by following certain body postures and movements of our body. आपल्या बॉडीच्या हालचाल सुद्धा त्या पद्धतीने असल्या पाहिजेत. पोस्चर म्हणजे बसण्या, बॉडीचं पोस्चर म्हणजे काय हो? एका विशिष्ट पद्धतीमध्ये बसणं, बॉडीची स्थिती. हा, बॉडीची स्थिती. मग ह्याद्वारे काय होतंय, आपल्या बॉडीचं नर्चरिंग होतंय. आणि हे जर शक्य नसेल तर मग दुसरा पॉइंट जिकडे मेंटेन बॉडीला आपल्याला करणं गरजेचं आहे, जिकडे बॅलन्सिंग ब्रीदिंग ऑफ द बॉडी म्हणलंय. ब्रीदिंग इज ए सिग्निफिकंट ऍक्टिव्हिटी ऑफ द बॉडी. श्वास घेणं आणि श्वास सोडणं आहे. जिकडे इनहेलेशन अँड एक्झलेशन, दीज आर दी 2 ऍक्टिव्हिटीज अँड वी आर कन्सिडरिंग, वी आर कॉलिंग इट ॲज ब्रीदिंग ऍक्टिव्हिटी. मग ही पण एक बॉडीची क्रिया आहे म्हणूया आपण, जिकडे बॅलन्सिंग दी ब्रीदिंग ऑफ आवर बॉडी इज नेसेसरी. आपल्या बॉडीच्या आतमध्ये ब्रीदिंगचं म्हणजे बॉडीचं इनहेलेशन आणि एक्झलेशन करणं हे पण बॅलन्स्ड वे मध्ये पाहिजे. जर आपण
बॅलन्सिंग इंटरनल अँड एक्सटर्नल ऑर्गन जर करू नाही शकलो तर मग योगा कन्सिडर करायचे एक्झाम्पल इकडे बरं का. योगाने ते शक्य आहे. Yes, sir. थ्रू अप्रोप्रिएट ब्रीदिंग एक्सरसाइजेस. मग तिकडे आपण श्वसनाचे काही ब्रीदिंग एक्सरसाइजेस योगा केला पाहिजे. त्या योगा केल्यामुळे काय होणार आहे, आपली बॉडी ही हेल्दी होणार आहे आणि आपला सेल्फ हा आपल्या बॉडीच्या कंट्रोलमध्ये राहणार आहे. त्याच्यासाठी योगा करणं. समजलं का? हो सर. पुढच्या पॉइंट कडे जातोय आपण शेवटचा पॉइंट आहे मेडिसिन आहे. मेडिसिन म्हणजे औषध गोळ्या म्हणूया आपण. ह्या औषध गोळ्या घेतल्यानंतर बॉडीचं नर्चरिंग होणार आहे. लक्षात येतं का बघा. आणि काही परिस्थितीमध्ये मेडिसिन घेऊन सुद्धा आहे ना आपली बॉडी मेंटेन होऊ नाही शकत. त्या केसमध्ये मग आपल्याला ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे बॉडीसाठी. जिकडे आपण उपचार म्हणतोय त्या दोन्हीमध्ये फरक आहे बघा. मेडिसिन्स अँड ट्रीटमेंट ह्या दोन्हीमध्ये फरक आहे. मेडिसिन्स म्हणजे फक्त औषध गोळ्यांनी आपल्या बॉडीचं नर्चरिंग होतंय. पण जर अशी एखादी केस असेल औषध गोळ्या पण आपल्या बॉडीवरती काम करायचं बंद झालेलं आहे, इन सच केसेस व्हॉट वी विल हॅव टू डू, वी विल हॅव टू गो फॉर ट्रीटमेंट ऑफ आवर बॉडी. आपल्या बॉडीचे उपचार करणं गरजेचं आहे. बरोबर का? येस सर. येतं का लक्षात बघा. मग मेडिसिन बद्दल वाचतोय मी. दी बॉडी इज सेल्फ ऑर्गनाइज्ड. आपली बॉडी जी काही आहे ती स्वतः सर्व गोष्टींचं ऑर्गनाइज्ड वे मध्ये, प्रत्येक बॉडीचा पार्ट हा एकमेकांशी कनेक्टेड आहे, हार्मनी आहे. सेल्फ ऑर्गनाइज्ड बॉडी हे सेल्फ ऑर्गनाइज्ड सिस्टमचं एक एक्झाम्पल बॉडी म्हणून पण आपण कन्सिडर करू शकतोय. आणि सर्व आपले बॉडीचे पार्ट हे नॅचरली हार्मनीमध्ये आहेत. इट इज एबल टू रिकवर इटसेल्फ. ऑटोमॅटिक आपली बॉडी रिकवर करत असते. फॉर एक्झाम्पल एखादी जखम झाली आपल्याला, तर जखम झाल्यानंतर क्लॉटिंग होतं रक्ताचं म्हणू आपण, आणि खपली बसते. ऑटोमॅटिक ही प्रोसेस आहे, बॉडीची रिकवर होण्याची प्रोसेस आहे. तिकडे हात मुरगाळला, पाय मुरगाळला, तर ऑटोमॅटिक त्या गोष्टी बॉडी आपल्या काही लिमिट मध्ये असतील तर त्या गोष्टी रिकवर करते. हॅलो. Yes, sir. Yes, sir. फ्रॉम मेनी डिस्टर्बन्सेस. बाहेरचे जे काही बरेच काही अडथळे आहेत त्या अडथळ्यांचं रिकव्हरी आपली बॉडी करते. म्हणजेच बॉडी आपली सेल्फ ऑर्गनाइज्ड आहे. बट ड्यू टू सम रिझन्स, पण काही कारणांमुळे इट रन्स इन टू डिसहार्मनी. काही कारणांमुळे आपल्या सेल्फ आणि बॉडीमध्ये हार्मनी जी आहे ती निघून जाते. डिसहार्मनी म्हणजे निघून गेली ती. मग मेडिसिन्स, औषध गोळ्या आहे ना, इज हेल्पफुल टू टेक केअर ऑफ आवर लाईफस्टाईल डिसऑर्डर्स. मग जे काही डिसऑर्डर्स झालेले आहेत, जे काही आपली बॉडी डिसहार्मनीमध्ये गेलेली आहे, त्याच्यासाठी औषध गोळ्या आपल्याला मदत करणार आहेत आपल्या बॉडीची रिकव्हरी करण्यासाठी. नॉन कम्युनिकेबल इलनेसेस, असे काही कम्युनिकेबल डिसीजेस असतील, नॉन कम्युनिकेबल डिसीजेस असतील, त्यांचं त्यातून रिकव्हर होण्यासाठी आपली बॉडी ऑटोमॅटिकच तिकडे काळजी घेते जर ती हार्मनीमध्ये असेल सेल्फ सोबत. पण काही कारणांमुळे, काही रिझन्समुळे त्या सेल्फ आणि बॉडीमध्ये डिसहार्मनी येते. मग त्याच्यानंतर आपल्याला मदत करणार कोण असेल तर ते औषध गोळ्या आहेत. येस. Yes, sir. आता ट्रीटमेंट आहे, विथ द हेल्प ऑफ ट्रीटमेंट ऑल्सो वी कॅन मेंटेन आवर बॉडी. इन द इव्हेंट ऑफ बॉडी is not in a state to recover itself back to the state of harmony, there is a need for the treatment. उपचाराची गरज कधी आहे? जर औषध गोळ्यांनी पण आपली बॉडी जर रिकवर नाही होत नसेल तर मग तिकडे ऍडमिट होऊन ट्रीटमेंट, उपचार करून घेणं स्वतःच्या बॉडीवरती आहे ते गरजेचं राहतं. त्याला मग मेंटेनिंग दी बॉडीच्या स्टेटमध्ये गेलो आपण. म्हणजे कधी कधी दवाखान्यामध्ये जाऊन फक्त औषध गोळ्या खाऊन आपण बरं होतो, आपली बॉडी लगेच रिकवर होते. जी काही डिसहार्मनी थोड्या वेळापुरती आलेली आहे ते आपण रिकवर होते बॉडी. पण काही गोष्टींमध्ये सिव्हिरिटी जास्त येते बॉडीमध्ये, रिकवर होणं गोळ्या खाऊन पण शक्य होत नाही. इन सच केसेस व्हॉट वी विल हॅव टू डू, वी विल हॅव टू ऍडमिट आवर सेल्फ इन दी हॉस्पिटल अँड वी विल हॅव टू टेक प्रॉपर ट्रीटमेंट. समजलं का? हॅलो. Yes, sir.
मग ह्या टेबल वरून बरं का, हा जो टेबल दिलेला आहे, फ्रॉम दिस टेबल व्हॉट वी कॅन achieve self-regulation and health in our body. Self-regulation we can achieve in self and health we can achieve in body. जाऊया पुढे. काय अडचण, डाऊट? सोपं आहे हे सगळं बरं का, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, फक्त आपण फॉलो नाही करत आहे म्हणून अडचण आहे. म्हणून हे अभ्यासक्रमात हे आणलेलं आहे. आपण दुर्लक्ष करतो या गोष्टींना, मग परत आजारी पडून आपला सगळा मौल्यवान वेळ, आयुष्य तिकडे वाया जातं मग आजारात. बरोबर का? Yes, sir. पुढच्या स्लाइड कडे जातोय आपण. प्रोटेक्टिंग अँड राईट युटिलायझेशन ऑफ आवर बॉडी म्हणजे काय हे पण आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे, थोडंसं डिटेल मध्ये पाहतोय. प्रोव्हाइडिंग ए कंडिसिव्ह अँड फिजिकल एन्व्हायरमेंट इन्क्लुडिंग क्लोथ, शेल्टर, ETC इज ऑल पार्ट ऑफ प्रोटेक्शन ऑफ आवर बॉडी. आपल्या बॉडीचं संरक्षण करणं, फिजिकल एन्व्हायरमेंट म्हणजे हे जे काही पर्यावरण आहे, निसर्ग आहे, त्याच्यामध्ये मग कपडे घालून आणि निवारा बांधून, घर बांधून आपण आपल्या बॉडीचं प्रोटेक्शन करतोय. राईट युटिलायझेशन ऑफ आवर बॉडी वुड मीन इट इज युज्ड इन ए प्रोसेस ऑफ फुलफिलिंग ह्युमन ऍस्पायरेशन्स. मानवी महत्वाकांक्षा ज्या आहेत त्याच्यासाठी आपल्या बॉडीचा योग्य वापर जर झाला तर तिकडे राईट युटिलायझेशन ऑफ आवर बॉडी झालं असं समजायचं आपण. विच इज बेसिकली द नीड ऑफ सेल्फ. बॉडीच्या आतमध्ये जो सेल्फ बसलेला आहे तो ह्युमन ऍस्पायरेशन्स म्हणजे मानवी महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी जर आपल्या शरीराचा उपयोग कोण करत असेल तर तिकडे आपल्या शरीराचा राईट युटिलायझेशन झाला असं आपण समजायचं आहे. आलं का लक्षात? Yes, sir. If one is using the body in a process of fulfilling the needs of the self, म्हणजेच it is a right utilization of our body. आपल्या सेल्फच्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्यासाठी जर आपण आपल्या बॉडीचा वापर योग्य पद्धतीने करत असू तरच आपल्या बॉडीचा योग्य पद्धतीनं वापर झाला असं आपण समजायचं आहे. It would include work with rest of nature to produce physical facilities required for the body. आपल्या शरीरासाठी जर फिजिकल फॅसिलिटीज गरजेच्याच असतील तर त्या आपण काय केल्या पाहिजेत? वर्क विथ रेस्ट ऑफ नेचर म्हणजे ह्या पृथ्वीवरती मानव सोडून जी काही पृथ्वी आहे त्या अख्ख्या पृथ्वीला आपण रेस्ट ऑफ नेचर असं समजतोय. ह्याच्या सोबत आपण काम करून वी विल हॅव टू प्रोड्यूस फिजिकल फॅसिलिटीज रिक्वायर्ड फॉर आवर बॉडी. ज्या आपल्या बॉडीला गरजेच्या आहेत फिजिकल फॅसिलिटीज त्या आपण निर्माण पण करता यायला पाहिजेत. आलं का लक्षात? निसर्गाची काळजी घेत म्हणून आपण निसर्गाची काळजी घेत. येस Yes, sir. बरं का, शेवटचे 2 स्लाइड्स राहिलेले आहेत. मला वाटतं इकडे रिव्हिजिटिंग आहे. प्रॉस्पेरिटी म्हणजे काय ना, बिटवीन सेल्फ अँड बॉडी. वन्स अगेन वी आर विजिटिंग अगेन आहे. कुठल्या पॉइंटला प्रॉस्पेरिटी म्हणजे काय, समृद्धी म्हणजे काय, पण ती कशाच्या स्वरूपात, बिटवीन सेल्फ आणि बॉडी. मी फास्ट वाचतोय हे तुम्हाला समजेल, समजलं नाही तर फक्त सांगा, मी सांगेन परत. The need for physical facility is essential and essentially related to fulfillment of this feeling of responsibility towards our body. फिजिकल फॅसिलिटीची गरज जर विचारात घेतली आणि ती जर आपण आपल्या बॉडीच्या आतमध्ये जो सेल्फ आहे तर त्याच्या जबाबदाऱ्या आहेत. त्या जबाबदाऱ्या काय आहेत? नर्चरिंग, प्रोटेक्टिंग अँड राईट युटिलायझिंग आवर बॉडी. ह्याच्या संदर्भात जर आपण सेल्फला पाहिलं, बॉडीला पाहिलं आणि फिजिकल फॅसिलिटीजला पाहिलं, वी नीड फिजिकल फॅसिलिटीज फॉर नर्चरिंग आवर बॉडी. मग त्याच्यामध्ये ज्या फिजिकल फॅसिलिटीज, भौतिक सुविधा लागणार आहेत त्या नर्चरिंग आवर बॉडीसाठी सुद्धा असणार आहेत. फॉर एक्झाम्पल फूड, आपण जे काही अन्न ग्रहण करतोय ते नर्चरिंग ऑफ आवर बॉडीचा एक पार्ट आहे, लक्षात घ्या. मग त्याच्यासाठी फिजिकल फॅसिलिटीज प्रोड्यूस करणं गरजेचं आहे आपल्यासाठी. म्हणून आपण फिजिकल फॅसिलिटीजला पण पकडून जायचंय, धरून जायचंय. फिजिकल फॅसिलिटीजला सोडून चालणार नाही. आपला विषय असं सांगत नाहीये की फक्त सेल्फवर काम करा, फिजिकल फॅसिलिटी गरजेच्या नाहीयेत, सगळं सोडून द्या आणि फक्त सेल्फचा विचार करा, असा आपला विषय सांगत नाहीये.
आपला विषय हे पण सांगतोय की इफ रिअली यू वॉन्ट टू नर्चर युअर बॉडी, टू नर्चर अवर बॉडी, फूड इज रिक्वायर्ड. इन दिस केस व्हॉट इज रिक्वायर्ड? अकॉर्डिंगली वी विल हॅव टू प्रोड्यूस, वी विल हॅव टू वर्क फॉर फिजिकल फॅसिलिटीज. समजा प्रोटेक्टिंग आवर बॉडीचा जर विचार केला, क्लोथ्स आणि शेल्टर्स हे गरजेचे आहेत, कपडे आणि घर हे गरजेचं आहे आपल्याला, त्याने आपल्या बॉडीचं संरक्षण होणार आहे. राईटली युटिलायझिंग आवर बॉडीचं पण पाहिलं आपण तिकडे, योग्य पद्धतीने ह्युमन ऍस्पायरेशन साठी जर आपल्या बॉडीचा वापर होत असेल तर तो चांगल्याच प्रकारचा वापर आहे. आणि ह्या पद्धतीने जर आपण प्रॉस्पेरिटीला समजून घेतलं, समृद्धीला समजून घेतलं आणि मग आपण प्रॉस्पेरिटीच्या मागे जर लागलो, क्वांटिटी डिफाईन ठेवत, तर मग अडचणी येणार नाही. बरोबर का? हॅलो. Yes, sir. And if we can see this clearly, जर आपण हे स्पष्टपणे पाहू शकत असू, we can also see that physical facility required to ensure each one of them is required in limited quantity. मी मगाशी सांगितलं, लिमिटेड क्वांटिटी म्हणजे मर्यादित प्रमाणामध्ये फिजिकल फॅसिलिटीज ची खात्री करणं. हेन्स प्रॉस्पेरिटी इज व्हेरी मच पॉसिबल. मग 100% समृद्धी मिळवणं हे आपल्यासाठी शक्य आहे. ऍज अन एक्सरसाइज, ह्याचा मग एक्सरसाइज म्हणून जर तुम्ही पाहिलं तिकडे, वन कॅन लिस्ट, तुम्ही लिस्ट करू शकताय ऑल फिजिकल फॅसिलिटीज रिक्वायर्ड फॉर दीज 3 पर्पजेस. ह्या तिन्ही पर्पजेस जे आहेत, कुठले कुठले? नर्चरिंग आवर बॉडी, प्रोटेक्टिंग आवर बॉडी अँड राईट युटिलायझेशन ऑफ आवर बॉडी. फॉर दीज पर्पजेस यू कॅन लिस्ट, तुम्ही यादी करू शकताय ह्या 3 गोष्टींसाठी फिजिकल फॅसिलिटीज काय लागतात आणि किती प्रमाणामध्ये लागतात. अँड सी वेदर दे आर लिमिटेड. येतं का लक्षात? किती प्रमाणामध्ये, लिमिटेड क्वांटिटीमध्ये त्या असल्या पाहिजेत, तशी यादी तुम्ही बनवू शकताय. हा एक तुम्ही एक्सरसाइज म्हणून, स्वाध्याय म्हणून ही गोष्ट तुम्ही तुमच्या नोटबुक मध्ये कागदावरती लिहून करू शकताय. यस. हॅलो. Yes, sir. नेक्स्ट दुसरं काय मग एक्सरसाइज? वन कॅन असेस, मूल्यांकन पण करू शकताय तुम्ही दी अवेलेबल फॅसिलिटीज. ज्या काही तुमच्यापाशी अवेलेबल फॅसिलिटीज आहेत, भौतिक सुविधा तुमच्यापाशी आहेत, त्यांचं मूल्यांकन पण तुम्ही केलं पाहिजे. सी, पाहिलं पाहिजे इफ दे आर मोर दॅन रिक्वायर्ड, जर गरजेपेक्षा ते जास्त आपल्यापाशी आहेत का नाहीत हे पण आपण पाहायला पाहिजे, ह्याचं मूल्यांकन आपण केलं पाहिजे. इफ नॉट, जर नसतील, देन हाऊ मच मोर विल बी रिक्वायर्ड कॅन बी वर्कड आउट. जर आपल्यापाशी आपल्याला वाटलं की आपल्या ज्या फिजिकल फॅसिलिटीज आहेत त्या कमी प्रमाणात आहेत, तर मग आपण काय केलं पाहिजे? त्याच्यावरती काम केलं पाहिजे. वर्कआउट करणं म्हणजे काम केलं पाहिजे. समजलं का? हॅलो. Yes, sir. दिस विल क्लिअरली गिव्ह ए विजन फॉर एन्शुरिंग प्रॉस्पेरिटी. समृद्धीची खात्री करण्याचं विजन आपल्याला स्पष्टपणे इकडे देण्याचं काम इकडे करेल. समजलं का? येस. Yes, sir. लेट अस स्टॉप हिअर. येस. Yes, sir. हा, काय अडचण असेल तर विचारा. आहे ना, शेवटची स्लाइड राहिली आहे, मला वाटतं एवढी घेऊया काय? संपेल मग आपला युनिटच संपेल इकडे. हॅलो. येस. Yes, sir. माय पार्टिसिपेशन आहे. स्वतःची व्हॅल्यू कधी वाढते बघा, आहे ना, आपण एखाद्या हे पण झालेलंच आहे बरं का, हे पण रिव्हिजिटिंग आहे ना. वन्स अगेन दिस पॉइंट वी आर टचिंग आहे ना. माय पार्टिसिपेशन म्हणजेच व्हॅल्यू आहे ना, रिगार्डिंग सेल्फ अँड बॉडी. सो व्हॉट वी विल हॅव टू डू? खात्री करायची, एन्शुरिंग ए फीलिंग ऑफ सेल्फ रेग्युलेशन इन दी सेल्फ. स्वतःच्या आतमध्ये स्वतःचं नियमन करण्याची खात्री आपण करायची, अशी भावना आपल्यापाशी यायला पाहिजे. एन्शुरिंग, खात्री करायचे. नर्चरिंग, प्रोटेक्टिंग अँड राईट युटिलायझेशन ऑफ अवर बॉडी. आपल्या बॉडीचं पालन पोषण, संरक्षण आणि योग्य वापर बॉडीचा झाला पाहिजे, ह्याची पण खात्री आपण करायची. एन्शुरिंग दी प्रोडक्शन, आपण काही गोष्टींचं उत्पादन, अवेलेबिलिटी ऑफ मोर दॅन रिक्वायर्ड फिजिकल फॅसिलिटीज, प्रॉस्पेरिटीच्या संदर्भाची पण आपण खात्री करायची. बाय एन्शुरिंग दीज 3 वरच्या 3 सांगितलेल्या गोष्टी जर आपण एन्श्योर केल्या, बॉडी कंटिन्यूज टू बी इन हार्मनी. आपलं शरीर हे हार्मनीमध्ये असतं. इट रिमेन्स हेल्दी आणि आपलं शरीर हे आरोग्यदायी पण राहतं. वन ऑल्सो हॅज द फिलिंग ऑफ प्रॉस्पेरिटी, आणि त्या व्यक्तीमध्ये
समृद्ध असण्याची पण भावना असते. समजलं का? हो सर. तर इकडे युनिट नंबर 2 आपला संपला, जिकडे आपण सेल्फ आणि बॉडी आणि ह्युमन बिईंग ह्या गोष्टी समजून घेतलेल्या आहेत. नोट्स ऑलरेडी आय हॅव शेअर्ड, MCQs also I have shared. You start reading the MCQs with answers we have given. If any doubt, you can ask that particular question in the Telegram. In this way, we are saving our time and we will complete our syllabus within required time. थांबूया. सर Yes, नोटबुक मध्ये काय काय लिहायचंय? नोटबुक मध्ये तुम्ही नोट्स वगैरे काढा, जे काय तुम्हाला जमते तेवढं हे करा. MCQ MCQ लिहा वाटलं तर, नो इश्यूज. ओके, लेट अस स्टॉप. Okay. Yes, sir.